हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल. आज आपण IMP क्वेश्चन्स हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज जे 3 मार्क्स किंवा 4 मार्क्ससाठी येऊ शकतात यातला एक तरी कमीत कमी क्वेश्चन येणार असे 3 क्वेश्चन आज आपण पाहणार आहोत. तर त्यातला डिस्टिंग्विश बिटवीन SN1 अँड SN2 रिॲक्शन्स हा जो क्वेश्चन आहे तो बोर्ड एक्झाम मध्ये आतापर्यंत 2 वेळा आलेला आहे. आणखी explain the alkaline hydrolysis of tertiary butyl bromide with energy profile diagram तोही क्वेश्चन आलेला आहे बऱ्याच वेळेला. explain alkaline hydrolysis of methyl bromide with energy profile diagram that is SN2 आणि tertiary butyl bromide SN1. तर असे 3 क्वेश्चन आणि आणखी एक क्वेश्चन, what are the factors which affects the SN1 and SN2 रिॲक्शन, की कोणते 3 फॅक्टर असे आहेत. मी त्यातल्या 2 स्टार मारलेले आहेत. ते जे आहेत ते 2 इथं आहेत. कुठले? पोलॅरिटी ऑफ सॉल्व्हंट अँड टाइप ऑफ सबस्ट्रेट. तर आपण हे सगळे फॅक्टर पाहण्यापूर्वी सुरुवात करूया. SN2 रिॲक्शन, SN1 रिॲक्शन हे आपोआप कव्हर होतील. म्हणून टेक्निक त्याचं हेच आहे की SN2 रिॲक्शन आणि SN1 रिॲक्शन हे आपल्याला माहीत असेल तर आपण काय करू शकतो, हे पॉइंट्स आपण लिहू शकतो. तर त्यासाठी आपण काय करूया, SN2 ने सुरुवात करूया. SN2 रिॲक्शन मेकॅनिझमचं एक्झाम्पल आपल्याला माहित आहे. SN2चं एक्झाम्पल जे आहे ते अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ब्रोमाइड. हे कसं ओळखायचं, तर SN2 रिॲक्शन म्हणजे इट इज अ बायमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. बायमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन, दिस 2 इंडिकेट्स बायमॉलिक्युलर. म्हणून इथं मॉलिक्युलरिटी जे आहे ते SN2 साठी काय येणार, बायमॉलिक्युलर. बायमॉलिक्युलर, ठीक आहे. आता ती SN1 मध्ये काय आहे त्याचं, तर युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन, दॅट इज इट इज अ युनिमॉलिक्युलर. आपोआप त्याचे पॉइंट आपले होणार आहेत. म्हणून एक्झाम्पल आपल्याला बघायचं आहे की हे याला SN2 का म्हणायचं. तर मिथिल ब्रोमाइड हे जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर मध्ये हायड्रोजन ॲटम्स आर स्मॉलर अँड न्यूक्लियोफाइल कॅन अटॅक फ्रॉम बॅकसाइड. As a nucleophile can attack from backside, both the molecules are involved in rate determining step. म्हणून SN2 both the molecule म्हणजे काय, हा सबस्ट्रेट आणि येणारा न्यूक्लियोफाइल. न्यूक्लियोफाइल आपण काय यूज करतो, तर NaOH. ऍक्च्युअस NaOH बरोबर रिॲक्शन केली तर आपल्याला माहित आहे याचा प्रोडक्ट मिळणार आहे आपल्याला CH3OH प्लस NaBr. मग हा मिथेनॉल तयार झाला. हे न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहे. वन न्यूक्लियोफाइल इज रिप्लेस्ड बाय अनदर न्यूक्लियोफाइल, बट व्हेन दिस न्यूक्लियोफाइल इज substituted by another nucleophile, that reaction takes place by bimolecular nucleophilic substitution reaction, that is SN2 reaction mechanism. That means the concentration of both substrate and nucleophile is responsible for the rate of the reaction. That means rate of reaction depends upon both concentration of methyl bromide and NaOH. Hence, kinetics, it is a second order reaction, bimolecular and second order. म्हणून तिला काय म्हणायचं, सेकंड ऑर्डर. कारण काय की रेट डिटर्मिनिंग स्टेप मध्ये सबस्ट्रेट पण आहे आणि NaOH पण आहे. हेन्स रेट इज proportional to the concentration of methyl bromide and the concentration of OH minus. म्हणून आपण म्हणू शकतो इट इज अ सेकंड ऑर्डर रिॲक्शन. म्हणजे मॉलिक्युलर झाला, कायनेटिक हा पॉइंट झाला. आता आपल्या लक्षात येते का बघा की दोघांवरती रेट अवलंबून आहे. हेन्स इट इन्व्हॉल्व्स ओनली वन स्टेप, नंबर ऑफ स्टेप्स 1 स्टेप फॉर SN2. SN2 साठी एकच स्टेप असणार आहे. त्याच्या अपोजिट कसं आहे आपल्याला ते बघायचं आहे. SN1 मध्ये ह्याच्या अपोजिट कसं आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर बॉन्ड मेकिंग अँड ब्रेकिंग, एक सिंगल स्टेप जर असेल
तर बॉन्ड मेकिंग अँड ब्रेकिंग टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. हे जे आहे ते स्ट्रक्चर आहे मिथिल ब्रोमाइडचं. आणि न्यूक्लिओफाईल कुठून येतोय? बॅक साइडनं. अटॅक ऑफ न्यूक्लिओफाईल टेक्स प्लेस फ्रॉम बॅक साइड. अशा पद्धतीने न्यूक्लिओफाईलचा अटॅक होणार आहे. बॉन्ड फॉर्मेशन बिटवीन कार्बन अँड OH and bond breaking CBr takes place simultaneously. Bond making and breaking, it is simultaneously in case of SN2 reaction mechanism. म्हणजे बॉन्ड ब्रेकिंग आणि मेकिंग कसं होतंय? असं का होतं? बिकॉज न्यूक्लिओफाईल कॅन अटॅक फ्रॉम बॅक साइड as small hydrogen atoms are present on the carbon on which bromine is present. हा लिव्हिंग ग्रुप आहे आणि हा अप्रोचिंग ग्रुप आहे. आता हा CBr बॉन्ड ज्यावेळेस ब्रेक होतोय त्याच वेळेस OH बॉन्ड तयार होते. म्हणून ही सिंगल स्टेप आहे. नंबर ऑफ स्टेप्स इन्व्हॉल्व 1. बॉन्ड ब्रेकिंग अँड मेकिंग टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. अशा पद्धतीने आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. आणि एकच स्टेप असल्यामुळे हा बॉन्ड ब्रेक होत जाणार आहे आणि हा बॉन्ड तयार होत होणार आहे. त्यामुळे ही जी ट्रान्झिशन स्टेट आहे, the bond is neither formed completely and nor broken completely. One stage is there at which OH and Br are equidistant from this carbon atom. Hence, carbon will acquire delta positive, OH will acquire half minus delta आणि Br वरती सुद्धा हाफ मायनस डेल्टा. अशी ट्रान्झिशन स्टेट त्याच्यामध्ये असणार आहे. आणि जी सेकंड स्टेप आहे ती ब्रेकिंग ऑफ CBr बॉन्ड इट टेक्स म्हणजे सेकंड स्टेप नसणार त्याच्यामध्ये. बॉन्ड ब्रेकिंग टेक्स प्लेस, बॉन्ड मेकिंग अँड ब्रेकिंग टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. परंतु एक ट्रान्झिशन स्टेट असणार आहे. हेन्स इट इन्व्हॉल्व्स वन ट्रान्झिशन स्टेट ॲज इट इन्व्हॉल्व वन स्टेप. त्यानंतर डिरेक्शन ऑफ अटॅक ऑफ न्यूक्लिओफाईल. आत्ताच आपण पाहिलं न्यूक्लिओफाईल अटॅक्स फ्रॉम बॅक साइड अँड इट कॅनॉट अटॅक फ्रॉम द फ्रंट साइड ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ निगेटिव्हली चार्ज ब्रोमीन. ब्रोमीन वरती सुद्धा डेल्टा मायनस चार्ज आहे, OH वरती मायनस आहे. हेन्स न्यूक्लिओफाईल कॅनॉट अटॅक फ्रॉम द फ्रंट साइड, इट अटॅक्स ओनली फ्रॉम द बॅक साइड इन केस ऑफ SN2 रिएक्शन मेकॅनिझम. हेच पॉईंट आपल्याला लिहायचे आहेत ज्यावेळेस एक्सप्लेन SN2 रिएक्शन मेकॅनिझम विथ एक्झाम्पल असा क्वेश्चन असेल, किंवा एक्सप्लेन अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ब्रोमाइड विथ एनर्जी प्रोफाइल डायग्राम. त्याची एनर्जी प्रोफाइल डायग्राम कशा पद्धतीने असणार ते आपण शेवटी ह्याच्या बघणार आहोत एक्सप्लेनेशनच्या. आपण पॉईंट सगळे कव्हर करत जातोय. SN2 साठी पहिल्यांदा आणि नंतर SN1 साठी त्याच्या अपोजिट लिहिणार आहे. तर डिरेक्शन ऑफ अटॅक फ्रॉम बॅक साइड. स्टिरियोकेमिस्ट्री, जर फक्त बॅक साइडने अटॅक होत असेल, अटॅक ऑफ न्यूक्लिओफाईल टेक्स प्लेस फ्रॉम ओनली बॅक साइड. हेन्स if the substrate is having asymmetric carbon atom, inversion of configuration takes place. 100% inversion of configuration. 100% inversion of configuration. 100% inversion का होतं? तर बॅक साइडने अटॅक होतो. म्हणून जो पहिला Br आहे त्याच्या अपोजिट साइडनं OH मायनस येणार आहे. म्हणून काय होतं? 100% इन्व्हर्जन. म्हणजे काय नेमकं? जर पहिला R असेल सबस्ट्रेट तर जो प्रोडक्ट असेल तो S असतो, आणि जर S असेल सबस्ट्रेट तर प्रोडक्ट R असणार आहे. R आणि S कॉन्फिगरेशन आपल्याला माहित आहे. म्हणून 100% इन्व्हर्जन, इट इज ऑल्सो नोन ॲज वॉल्डन इन्व्हर्जन. याला काय म्हटलं जातं? वॉल्डन इन्व्हर्जन. वॉल्डन इन्व्हर्जन. मग आता आपल्याला ज्यावेळेस एक्सप्लेन द अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ब्रोमाइड विथ एनर्जी प्रोफाइल डायग्राम, तर याला अर्धा मार्क आहे. रिएक्शनसाठी अर्धा मार्क, रेट सांगण्यासाठी अर्धा मार्क आहे. आणि हे जे मेकॅनिझम आहे ते मी दाखवले. बॅक साइड अटॅक टेक्स प्लेस, बॉन्ड ब्रेकिंग अँड बॉन्ड मेकिंग टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. हाऊ ट्रान्झिशन स्टेट इज फॉर्म्ड, कार्बन इज हॅव्हिंग प्लस डेल्टा चार्ज, ब्रोमीन अँड OH दे acquire half minus delta. That means equally they are from the same distance from the carbon. At one stage it is known as a transition state and the negative charge is shared. जो मायनस चार्ज आहे कार्बनवरती प्लस चार्ज आणि जो मायनस चार्ज राहिलेला आहे तो दोघांनी शेअर केलेला आहे. म्हणून हाफ डेल्टा मायनस. ती जी ट्रान्झिशन स्टेट आहे ती एकच ट्रान्झिशन स्टेट त्याच्यामध्ये असणार आहे, कारण ही SN2 रिएक्शन वन स्टेप आहे. हे जे एक्सप्लेनेशन आहे त्याच पद्धतीने स्टिरियोकेमिस्ट्री जी 100% इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन टेक्स प्लेस
आता टाईप ऑफ सबस्ट्रेट, या सबस्ट्रेटकडे जर तुम्ही पाहिलं तर कसला सबस्ट्रेट आहे आणि अशा सबस्ट्रेटला SN2 का होते त्याचं रिझन तुमच्या लक्षात येईल. मी इथं दाखवलेलं मिथिल ब्रोमाइड इज द एक्झाम्पल ऑफ SN2 रिएक्शन मेकॅनिझम and it is due to the space which is available to attack from the backside is required. Hence the substrate which is less crowded, जो सर्वात कमी क्राउडेड असेल म्हणजे मिथिल ब्रोमाइड आहे. स्मॉल हायड्रोजन atoms are present around the carbon, hence the nucleophile can attack from the backside. Hence the type of substrate for SN2 must be primary and the reactivity by SN2 is first primary, then secondary and then tertiary. ही जी रिएक्टिव्हिटी ऑर्डर आहे ती SN2 साठी. त्याच्या अपोजिट कोणासाठी असणार आहे SN1 साठी आहे, ते आपण बघणार आहोत. नंतर पोलॅरिटी ऑफ सॉल्व्हंट. आता जे आपण हे पाहतोय याच्याकडे आपण कॉन्सन्ट्रेट करायचं. याच्यात काय दिसतंय आपल्याला की आपल्याला बघायचं आहे की इथं ही जी स्टेट तयार होते ट्रान्झिशन स्टेट, त्याच्यासाठी आपल्याला बघायचं आहे की OH- अटॅक फ्रॉम द बॅक साइड and pentavalent carbon will be formed when bond between carbon and OH is formed, because CBr bond is not completely broken and hence pentavalent state is formed. Hence OH- must attack on this carbon before it reacts with the solvent. solvent बरोबर कधी रिॲक्ट होईल जर हा इन्व्हॉल्व नसेल अटॅक मध्ये. सॉल्व्हंट बरोबर रिॲक्ट होण्यासाठी जर सॉल्व्हंट कसा पाहिजे तर स्ट्रॉंग, दॅट इज हॅव्हिंग प्रोटॉन कंटेनिंग सॉल्व्हंट जर असेल तर तो SN2 रिॲक्शन साठी चालणार नाही. त्यासाठी अप्रोटिक सॉल्व्हंट पाहिजे, त्याच्यामध्ये प्रोटॉन नसला पाहिजे. बिकॉज रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड्स ऑन बोथ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH- and methyl bromide, and if OH- reacts with proton of that solvent, then the concentration of OH- will be decreased and the rate of reaction decreases. Hence aprotic solvent, type of solvent कसला पाहिजे अप्रोटिक, म्हणजे तो लेस पोलर नसणारा सॉल्व्हंट पाहिजे. असं जर असेल तर SN2 साठी चांगला असतं, म्हणजे फेवर्स द रिॲक्शन. SN2 इज फेवर्ड बाय अप्रोटिक सॉल्व्हंट्स. आता इंटरमिजिएट जो तयार होतोय याच्यामध्ये इंटरमिजिएट तयारच होत नाही. इंटरमिजिएट तयार होत नाही म्हणजे बॉन्ड ब्रेकिंग अँड मेकिंग takes place simultaneously, hence no intermediate is involved in SN2 reaction. आता SN2 रिॲक्शन झाल्यानंतर आता ही जर रिॲक्शन 3 मार्कला डायरेक्ट विचारली तर हे आता सांगितलेलं सगळं एक्सप्लेनेशन त्याच्यामध्ये आलं पाहिजे. याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क, या स्टेपला 1 मार्क आहे. बॉन्ड ब्रेकिंग दाखवायचं आहे, ट्रान्झिशन स्टेट तयार करायची, ब्रेकिंग दाखवायचं, 100% इन्व्हर्जन, त्याला ऑर्डिनरी इन्व्हर्जन असं म्हटलं जातं. आणि यातले 2-3 पॉईंट सांगितले, विषय संपला. बायोमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनचं. आता एनर्जी प्रोफाइल हे एक्सप्लेनेशनसाठी अर्धा मार्क आणि एनर्जी प्रोफाइल डायग्राम जे आहे तिच्यासाठी सुद्धा 1 मार्क आहे. मग आता ती एनर्जी प्रोफाइल डायग्राम म्हणजे काय, प्रोग्रेस ऑफ द रिॲक्शन आपण या ॲक्सिसला घेतो आणि इकडं आहे तो पोटेन्शियल एनर्जी आहे P, आणि हे जर आपण रिॲक्टंट समजलं तर ही ट्रान्झिशन स्टेट आहे आणि इथं प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट, रिॲक्टंट आणि ही ट्रान्झिशन स्टेट आहे TS, ट्रान्झिशन स्टेट. मग ट्रान्झिशन स्टेटला काय असणार आहे तर पेंटाव्हॅलंट कार्बन. तो पेंटाव्हॅलंट कार्बन म्हणजे कसा की CBr बॉन्ड इज गोइंग टू ब्रेक अँड COH बॉन्ड इज गोइंग टू फॉर्म. Hence only transition state is involved. One transition state is involved, and you have to mention the energies of reactant and product, and there must be difference. आता हा रिॲक्टंटची एनर्जी कमी पाहिजे, प्रोडक्ट रिॲक्टंटची जास्त पाहिजे आणि प्रोडक्टची कमी पाहिजे. अशा पद्धतीने आपण SN2 रिॲक्शन एक्सप्लेन केली. याच्या अपोजिट आपल्याला SN1 कडे जायचं आहे. हेच पॉईंट पुन्हा येणार आहेत. कायनेटिक जर पाहिलं आपण तर युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहे. As it is a unimolecular nucleophilic substitution reaction, it is a first order kinetics. It is a first order reaction. First order reaction. That means rate of reaction depends upon. आता त्याचे एक्झाम्पल आहे tertiary butyl bromide. Tertiary butyl bromide reacts with NaOH, aqueous NaOH, and formation of tertiary butyl alcohol. टर्शियरी ब्युटिल ब्रोमाइडचं टर्शियरी ब्युटिल अल्कोहोल होणार आहे. पण या रिॲक्शन मध्ये जर आपण पाहिलं तर हा जो कार्बन आहे ज्याच्यावरती ब्रोमिन आहे तो CBr बॉन्ड ब्रेक झाला पाहिजे
आणि बॉन्ड बिटवीन कार्बन अँड OH मस्ट बी फॉर्मड. मग हा ब्रेक होतोय का लगेच? तर अगोदर बॉन्ड ब्रेकिंग होणार का सायमल्टेनियसली होणार? तर या केसमध्ये फर्स्ट बॉन्ड इज ब्रोकन अँड देन बॉन्ड बिटवीन nucleophile and that carbon takes place. म्हणजे CBr bond is first broken and then COH bond is formed. That means it involves two steps. असं का? Nucleophile cannot attack from the front side. Nucleophile cannot attack from the back side because these three CH3 groups, they require more space and there is no space for nucleophile to approach to this carbon atom. त्या कार्बन कडे जाण्यासाठी जागा नाही कारण three bulky groups are attached to that carbon on which bromine is present, and nucleophile have to attack from the back side because bromine is present from the front side, and nucleophile cannot attack from the front side. Hence this molecule undergo dissociation in the first step and in the second step attack of nucleophile takes place. म्हणून ही जी नंबर ऑफ स्टेप्स आहेत याच्यामध्ये 2 स्टेप्स असतील. नंबर ऑफ स्टेप्स इन्व्हॉल्व्ड 2 स्टेप्स. 2 स्टेप्स. ही रिएक्शन आहे, रिएक्शन साठी अर्धा मार्क. अँड रेट ऑफ रिएक्शन डिपेंड्स अपॉन, रेट ऑफ रिएक्शन इज प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ टर्शियरी ब्युटिल ब्रोमाइड. Why? And why it is not, it is independent on the concentration of aqueous NaOH, that is nucleophile. न्यूक्लियोफाईलच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रिएक्शनचा रेट अवलंबून नाही. कशावरती आहे? फक्त टर्शियरी ब्युटिल ब्रोमाइड वरती आहे. As rate depends upon the concentration of tertiary butyl bromide only, hence it is a unimolecular because only one molecule is involved in the rate determining step. आता ह्यातली रेट डिटर्मिनिंग स्टेप हीच होती RDS आणि त्यामध्ये दोन्ही मॉलिक्युल आहेत, OH- पण आहे आणि मिथिल ब्रोमाइड पण आहे. पण त्या केसमध्ये नाही, 2 स्टेप्स इन्व्हॉल्व आहेत आणि पहिल्या स्टेपमध्ये जर बॉन्ड ब्रेकिंग होत असेल ती स्टेप स्लो असते, ज्या स्टेपमध्ये बॉन्ड ब्रेकिंग होतं. आणि का स्लो असते? बिकॉज इनपुट ऑफ एनर्जी इज रिक्वायर्ड टू ब्रेक द बॉन्ड. हेन्स वन ऑफ द स्टेप इज अ स्लो स्टेप, that is the step which involves breaking of a bond and it is the first step. म्हणून काय करतो टर्शियरी ब्युटिल ब्रोमाइड? हा जो टर्शियरी ब्युटिल ब्रोमाइड आहे त्याच्या भोवती असं हे कार्बन च्या भोवती काय आहेत? CH3 ग्रुप्स आहेत. हे CH3 ग्रुप आहेत आणि हा ब्रोमीन आहे. आता मला सांगा न्यूक्लियोफाईलला जागा आहे का? नाही. म्हणून हा काय करतो? पहिल्यांदा ब्रेक होतो. द बॉन्ड इज ब्रोकन and this step is known as rate determining step, hence it is slow because it involves breaking of a bond. मग आता हा तयार काय होईल? तर टर्शियरी ब्युटिल कार्बोकॅटायन तयार होतो आणि हा बॉन्ड ब्रेक होत असताना पहिली ट्रान्झिशन स्टेट असते आणि नंतर बॉन्ड तयार होत असताना दुसरी ट्रान्झिशन स्टेट असते. म्हणजे 2 स्टेप असतील तर 2 ट्रान्झिशन स्टेट. हेन्स नंबर ऑफ ट्रान्झिशन स्टेट इन केस ऑफ SN1 रिएक्शन 2 असणार. कशामध्ये? SN1 मध्ये. बॉन्ड मेकिंग अँड ब्रेकिंग, फर्स्ट बॉन्ड बिटवीन कार्बन अँड ब्रोमीन इज ब्रोकन अँड देन बॉन्ड बिटवीन कार्बन अँड OH इज फॉर्मड. सायमल्टेनियस होते का? नाही. पहिला बॉन्ड ब्रेकिंग होतं आणि नंतर बॉन्ड तयार होतो. असं आपल्याला हे लक्षात ठेवायचं. बॉन्ड मेकिंग अँड ब्रेकिंग. ट्रान्झिशन स्टेट सांगितले मी की इथे एक ट्रान्झिशन स्टेट असणार आहे आणि दुसरी एक ट्रान्झिशन स्टेट असणार आहे. मी ट्रान्झिशन स्टेट दाखवत नाही, इथं मला दाखवायचं आहे टर्शियरी ब्युटिल कार्बोकॅटायन CH3 CH3 आणि हा CH3 आणि ह्याची जर जॉमेट्री पाहिली आपण, आता इथं -Br- आपण टाकूया म्हणजे यात ॲरोवरतीच लिहितो मी. याची जर जॉमेट्री पाहिली तुम्ही तर टर्शियरी ब्युटिल ब्रोमाइड पासून हा जो टर्शियरी ब्युटिल कार्बोकॅटायन तयार झालेला आहे. तर त्या कार्बोकॅटायनचं वैशिष्ट्य काय असते? कार्बोकॅटायन इज हॅव्हिंग sp2 हायब्रिड कार्बन ॲटम and hence it is a trigonal planar geometry. त्याची जॉमेट्री जी आहे ती ट्रायगोनल प्लेनर जॉमेट्री असते. Hence in the second step nucleophile can attack from both the sides. म्हणजे आपल्याला दुसऱ्या स्टेप मध्ये काय करायचं आहे? हा CH3 हा CH3 आणि ह्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे. आता न्यूक्लियोफाईल बॅक साइडने पण येऊ शकतो. हा OH- can attack from back side, OH- can attack from front side also. असं का? तर बिकॉज द जॉमेट्री ऑफ कार्बोकॅटायन इज अ ट्रायगोनल प्लेनर जॉमेट्री. इफ बॅक साइड अटॅक टेक्स प्लेस, inversion of configuration. If front side attack takes place, retention of configuration.
Hence, racemic mixture is formed, stereochemistry. Racemic mixture is formed, 100% inversion, 50% inversion and 50% retention of configuration. आता polarity of solvent, जर polar solvent असेल तर या रिएक्शनसाठी SN1 साठी फेवर असतो. आणि इंटरमिजिएट ह्याच्यामध्ये जो तयार होतो त्या इंटरमिजिएटचं नाव आहे टर्शरी ब्युटिल कार्बोकॅटायन. दॅट मीन्स SN1 इन्व्हॉल्व्स इंटरमिजिएट. आता ह्याची जर एनर्जी प्रोफाइल डायग्राम काढायची असेल तर याच्या एनर्जी प्रोफाइल डायग्राम मध्ये आपल्याला 2 ट्रान्झिशन स्टेट दाखवावे लागणार आहेत आणि ही जी आहे ती अशा पद्धतीनं असते. पोटेन्शियल एनर्जी आणि प्रोग्रेस ऑफ रिएक्शन. ही TS1 आहे आणि ही TS2 आहे. इथं बॉन्ड ब्रेकिंग आहे, इथं बॉन्ड मेकिंग आहे. आणि अशा पद्धतीने फर्स्ट ट्रान्झिशन एनर्जीला EA म्हटलं जातं, हिला EA1 आणि EA2. अशा पद्धतीनं आपल्याला ह्याची एनर्जी प्रोफाइल डायग्राम सुद्धा तुम्हाला काढायला यायचं. मी फक्त रिव्हिजन म्हणून हा पॉईंट घेतलेला आहे. तर डिस्टिंग्विश बिटवीन SN1 अँड SN2 रिएक्शन मेकॅनिझम हा एक क्वेश्चन झाला. दुसरा explain the alkaline hydrolysis of methyl bromide with energy profile diagram. Explain SN1 reaction mechanism with energy profile diagram. आणि हे जे पॉइंट आहेत हे पॉइंट कमीत कमी 6 पॉइंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. कशासाठी? तर हा जो क्वेश्चन येतो डिस्टिंग्विश बिटवीन SN1 अँड SN2 रिएक्शन मेकॅनिझम, या 3 पैकी एक क्वेश्चन हमखास आपल्याला परीक्षेसाठी येणार आहे. म्हणून हे जे फॅक्टर्स आहेत हे फॅक्टर्स आपल्याला कमीत कमी 6 लक्षात ठेवायचे जेणेकरून आपल्याला 3 मार्क्ससाठी. आणि सिंपल आहे, तुम्ही सबस्ट्रेट लक्षात ठेवू शकता. तुम्ही ह्या बाय मॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन म्हणून ही बाय मॉलिक्युलर मॉलिक्युलिटी लक्षात ठेवू शकता. त्याची कायनेटिक 2 म्हणून सेकंड ऑर्डर रिएक्शन आहे. नंबर ऑफ स्टेप्स 2 असेल तर नंबर ऑफ स्टेप 1 आणि SN1 असेल तर नंबर ऑफ स्टेप्स 2. त्यानंतर ट्रान्झिशन स्टेट्स तशाच. जर ही 1 स्टेप रिएक्शन आहे हेन्स 1 ट्रान्झिशन स्टेट, 2 स्टेप रिएक्शन आहे हेन्स 2 ट्रान्झिशन स्टेट. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. डिरेक्शन ऑफ अटॅक, न्यूक्लियोफाइल कॅन अटॅक फ्रॉम बॅक साइड ओनली इन केस ऑफ SN2. फ्रॉम फ्रंट अँड बॅक, न्यूक्लियोफाइल अटॅक फ्रॉम फ्रंट as well as back side. Hence inversion of configuration takes place in case of SN2, but in case of SN1 racemic mixture is formed. ही स्टिरिओकेमिस्ट्री आपोआप लक्षात राहते जर या 2 रिएक्शन तुम्ही अशा पद्धतीनं स्टडी केला तर. आणखी एक शेवटचा क्वेश्चन जो आहे तो व्हॉट आर द फॅक्टर्स विच अफेक्ट्स द SN2 अँड SN1 रिएक्शन मेकॅनिझम. तर हे जे फॅक्टर्स आहेत ते कोण आहेत? टाइप ऑफ सबस्ट्रेट, SN1 कोण देतं, SN2 कोण देतं ते आपण पाहिलं. त्यानंतर पोलॅरिटी ऑफ सॉल्व्हंट, पोलार सॉल्व्हंट असेल तर काय होतं, कोणासाठी चांगला आहे तेही आपण पाहिलं. आणि तिसरा जो प्रकार आहे तो न्यूक्लियोफाइल. न्यूक्लियोफाइल कसा पाहिजे? याच्यासाठी स्ट्रॉंग न्यूक्लियोफाइल पाहिजे. जर स्ट्रॉंग न्यूक्लियोफाइल असेल तर त्याला फेवर करतो SN2 ला. आणि न्यूक्लियोफाइल वरती काय अवलंबूनच नाही. SN1 रिएक्शन, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ न्यूक्लियोफाइल इज नॉट इन्व्हॉल्व्ड इन केस ऑफ रेट. Rate is independent of the concentration of nucleophile. Hence, the nucleophile do not affect on the SN1 reaction. But more is the stronger nucleophile, the SN2 reaction is favored. असे 3 पॉइंट आपल्याला लक्षात ठेवायचे 3 मार्क्ससाठी. नेचर ऑफ सबस्ट्रेट, नेचर ऑफ न्यूक्लियोफाइल आणि पोलॅरिटी ऑफ सॉल्व्हंट. असे 3 पॉइंट आपल्याला लक्षात ठेवायचे. असं हे तिन्ही क्वेश्चन आपल्याला हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मधले इम्पॉर्टंट आहेत फॉर 3 मार्क्स अँड 4 मार्क्स ऑल्सो. आपण आता नंतर एका सेशनमध्ये हॅलोजन डेरिव्हेटिव्ह पुढच्या संपवणार आहोत. या 4ही सेशनमधले जर लेक्चर तुम्ही व्यवस्थित पाहिले तर तुम्हाला हॅलोजन डेरिव्हेटिव्हचा क्वेश्चन तुमचा सगळे सुटतील तुम्हाला. थँक्यू.